सो बेंचिंग अभी स्टार्ट हो गया है. ओके, सो दिस इज आवर फर्स्ट एंट्री. ये आपका बैच. थैंक यू. आप जाके वहाँ से चिट निकाल सकते हो. ओके, सो 20 नंबर यू कैन कैरी ऑन. थैंक यू. थैंक यू. I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know the time can heal it all, I just gotta get through. But I know it's not true. I wanna put up all my walls cause I'm not in the mood. But then I cut myself off from the rest of the room. I know that time can heal it all if you're patient, and soon it can all be worth it, all the searching. Pain is never really permanent, but damn it hurts, man. I could feel all of the turbulence and it's concerning. I've been searching for a purpose, I hope it's worth it. This society is really trying me. Ain't no hide and seek, I hide to be far from anxiety. I need my space, I need my privacy. I need some silence, please, you're all too loud. You don't speak quietly, opinions violently thrown across every surface. It makes me nervous, is the world honestly burning? That's all I'm learning. Hope that we can make a turn and start reversing. All our minds and put the work in, we got some work, man. I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know the time can heal it all, I just gotta get through. I just gotta get through, I just gotta get through. Cause I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know the time can heal it all, I just gotta get through. I just gotta get through. Gotta get through this, life is a nuisance, tie up some loose ends. I try to be human, find a solution, my evolution. A place like this, it didn't exist, we made it like this. So you can go pick the bad or the good, got a glass half wish. I know, it's easier to hide than just to lay low. Not everyone in life has got a halo. I'm standing in the red inside a payphone, just wanna break, no. I'm not gonna give in, take a last shot, Michael J. Wynn. No, I'm not a robot, I'm in my own skin. Never get lost when thoughts pull you in. I miss the old you, we died with a purpose. All the energy around me felt nervous. Scared I would pop out fast to the surface. Had to cut it off before you made me worthless. Torn apart, I've been torn and scarred. I had a given art, but now I'm thinking smart. I'm keeping up my guard, I'm hiding every card. A royal flush of love, you never know what's hard. With a back to the mat, gonna see where I'm at. I'ma fight like I'm mad, I'ma be something that they can never be me. Nice try, but they'll see I achieve everything while they stay salty. I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know the time can heal it all, I just gotta get through. I just gotta get through, I just gotta get through. Cause I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know the time can heal it all, I just gotta get through. I just gotta get through.
So right now I'm removing all my 6 fishes. Right now these are 3. 3 I've already removed over there. So very excited. All our winners actually were participating, but let's hope the best fish wins. Thank you, Niranjan bhai. Thank you so much for covering. Thank you, sir, and all the best, sir. Thank you so much. So I'll be showing you one of the fishes which I'm putting right now in the competition. So you all can just have a look. Here it is. This is Jaguar checkerboard. Wow. Haan haan, ek second. कैसे हो भाई? The pigeon scarlet. And finally, another checkerboard. Really excited. Thank you so much. Thank you. Hey guys. For everybody. जहाँ पे मच्छी रिलीज हो गया ना, प्लीज डोंट टच द टैंक, भले खुद का होगा. लेट्स फॉलो दैट प्रोटोकॉल, ओके? बिकॉज लेट्स नॉट हैव कंट्रोवर्सी, ठीक है? थैंक्स फॉर द कोऑपरेशन. The greatest discus breeder. Upcoming, he is already upcoming and he slowly will be famous. He is already famous, but today, Sanpada. The big breeder from Sanpada. Big hobbit. Hobbit turned into breeder. Hobbit to manage kadi vichar ban na zage lucky acha business kadi. I mean, from some of the video bagit se, the setup kuch mota la le. You have taken a big shop. Around 1000. Actually. Paper can confirm that 1-4-4 Crystal loss. Crystal loss. 1-4-4 L series. Number 68. This is a positive number. Size apna hi. Number 68. Number 140. दिनेश सर नमस्कार. सर तुम्ही एंट्री घेतली आहे, सर थोडं काय त्याच्याबद्दल सांगाल काय? ॲक्च्युली एंट्री घेतली आहे म्हणजे मला माझी नवीन माझी स्वतःची लाईन दाखवायची म्हणून मी एंट्री घेतली आहे. हां हां, व्हाईट स्पॉटेड काय तरी आहे ना, व्हाईट बेस इरप्शन आहे. ओके ओके, सही आहे, सही. ऑल द बेस्ट सर. थँक्स अ लॉट. थँक्यू थँक्यू सर. सर्व पार्टिसिपेंट्सला ऑल द बेस्ट. थँक्यू, सी यू सर. हार्दिक भाई क्या चालू आहे? अभी तो बेंचिंग का काम चालू है. अमित सरफरे ने मुझे सर ने काम दिया है बेंचिंग संभालने का, तो मैं कर रहा हूँ. चलो मैं आपको समझाता हूँ ये फॉर्म क्या है. मतलब जो हमारे पास जो पार्टिसिपेट आएंगे जिसका नाम है राजेश शर्मा, तो ये हम देखेंगे और उसका कैटेगरी देखेंगे. इनका इन में आया है स्पॉटेड में. ओके, तो अभी ये फॉर्म हम लेके जाएंगे पार्टिसिपेट के साथ और स्पॉटेड में जाएंगे. इसमें से कौन सा भी एक नंबर निकालेंगे, लकी नंबर. और जो आया समझो ये निकाला है मैंने 128 आया, तो मैं यहाँ पे 128 लिख के दे के दे दूंगा और वो फिश टैंक में जाएगी. अच्छा, 128 टैंक नंबर में जाएगा. जाएगा. ओके ओके.
और सर हार्दिक भाई आप कल रात से है कंटिन्यू वर्किंग कमेटी में काम कर रहे हैं, सो हाउ आर यू फीलिंग? अरे बहुत मजा आ रहा है क्योंकि इंडिया में ऐसा बिगेस्ट फेस्टिवल है हो रहा है, फेस्टिवल ही समझ लो, इंडिया में इतना बड़ा कंपटीशन हो रहा है, तो हम बहुत एक्साइटेड है और मैं तो बहुत ही ज़्यादा एक्साइटेड हूँ क्योंकि आप उसका पार्ट, हाँ मैं भी उसका पार्ट हूँ, कमिटी मेम्बर से हूँ, तो खुशी है मुझे लॉन्ड्रेस सर की वजह से मुझे ये अपॉर्चुनिटी मिली, थैंक यू सो मच, थैंक यू, थैंक यू सो मच। नमस्कार नीलेश सर, काय चाललंय? हाय निरंजन, तुमच्या उपस्थितीमध्ये चालू आहे आपले माशांचा उत्सव मोठा आपला डिस्कसचा। सर तुम्ही 2018 मध्ये पण काहीतरी चॅम्पियनशिप काहीतरी मागलेली? हो, कॅटेगरी मध्ये आपल्याला प्राइज मिळालेलं, थर्ड प्राइज मिळालेलं सॉलिडिस मध्ये। होपफुली चालू आहे या वर्षी अजून मोठा शो आहे। या वर्षी काय कशी तयारी केली आहे? तयारी तर दरवर्षी, आता आपण ब्रीडिंग करतो बोलल्यानंतर तयारी तर एकदम चांगलीच आहे, मासा तसाच जसा गेल्या टायमाला तयार केला तसाच आताही तयार केला आहे। पब्लिक व्हिविंग मध्ये गुड फूड, गुड लाईट, डिस्टर्बिंग अँड ऑल, त्याला फाईट मारली तरी तो टँक समोर येणार। बाकीच्यांची पण खूप तयारी आहे, स्पेशली दिस शो इज नॉट ओनली ऑल इंडिया शो नाईट नाव, इज इंटरनॅशनल शो। एक्झॅक्टली, तो खूप सगळे बाहेरचे पार्टिसिपंट्स आलेले आहेत आपल्याकडे, मोठे मोठे बरेचसे इंटरनॅशनल ब्रँड्स आहेत जे लोकांनी ऐकलेले फक्त इंडियामध्ये, त्याचे प्रत्यक्ष मासे आलेले आहेत ते बघणे म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, आणि हा इंडियातल्या लोकांना फार मोठा चान्स आहे की हा शो होतोय एवढा मोठा। एम आर्टनी तो केलाय, लोड सरांनी त्यांचं फार फार अभिनंदन आणि फुल थँक्स त्यांना, आणि ऑफकोर्स यू निरंजन, इच अँड एव्हरी बाईट्स डिस्कसचे जे आपल्या ऑल इंडियामध्ये आहेत ते तुमच्यामुळेच चालू आहेत। सगळे कोपऱ्या कोपऱ्याले ब्रीडर जे आज मुंबईत कोणा त्यांना ओळखत नव्हतं, म्हणजे 20-30 वर्ष काम करून कोण ओळखत नव्हता, तुमच्या एका बाईटमुळे अख्खं जग ओळखायला लागलं, त्यामुळे तुम्हाला खूप मोठं थँक्स, असंच तुम्ही आम्हाला मदत करत राहा। थँक्यू, तयारी तर सगळ्यांची जोरदार चालू आहे। होपफुली सचिन पण कधीतरी बोल्ड होतो, जो आज सिक्स मारेल तो जिंकला, सगळ्यांचे मासे नो डाऊट फुल चांगले आहेत, जो आज चांगला परफॉर्म करेल उद्या जजेस समोर उभा राहील तो जिंकला। सही बोलले, यॉर्करला जो वाचला तो जिंकला, अदरवाईज बोल्ड। सही, सगळे सचिन तेंडुलकर आहेत, सगळे विनर आहेत, इथपर्यंत पोहोचले म्हणजे सगळे ग्रँड चॅम्पियन आहेत। सही, त्यामुळे थँक्स अ लॉट निरंजन, थँक्यू सो मच, तुमच्यामुळे सगळ्यांची मदत जे कार्य आहे ना सगळ्यांना कळतंय, आणि खरंच खरंच तुम्हाला खूप अभिनंदन, कारण तुमच्यामुळेच आज इंडियन डिस्कस इंडस्ट्री थोडी वरती आलेली आहे आणि खूप दबली होती, तुमच्या व्हिडिओजमुळे ना लोकांमध्ये उत्स्फूर्त वाढले, इव्हन हॉबीज जे आम्हाला इतके वर्ष ओळखत नव्हते ते येऊन सांगायची, सगळ्यांची नावं सांगतायत आपल्या मासेवाले, सगळ्यांची नावं ते सांगतात की अरे हा ह्याला ओळखतो का, त्याला ओळखतो का, अरे बोलले हा ओळखतो, मग तुम्ही कुठे बघितलं, तुम्हाला कसं माहिती? नाही मी युट्यूबवर बघितलं ना, निंजा डिस्कस, निंजा डिस्कसनी सगळ्यांना एवढं फेमस केलेलं ना, थँक्स अ लॉट, आणि डिस्कस इंडस्ट्रीज तुमच्यामुळे खूप वरती चाललेली आहे, आणि होपफुली वरती जाओ, इंडियन मार्केट इज अ एक्सपोर्टर होऊ दे, कारण आपण सध्या इम्पोर्टर आहोत, आवर टार्गेट इज द एक्सपोर्टर, आणि हाच या शोचा मोटो आहे मला असं वाटतंय, तेच करून आपण करतोय, सगळ्यांनी फार मेहनत केलेली आहे, नावं मी घेत नाही, सगळे लिजंड तुमच्या ज्या व्हिडिओमध्ये सगळे लिजंड दिसत ना, त्यांनी फार मेहनत केलेली आहे आणि सगळ्यांची मेहनत रंग लावलेली आहे, आता उद्याचा दिवस जजिंगचा आहे आणि जज पण फर्स्ट टाइम इन इंडिया इंटरनॅशनल जज, जे वर्ल्ड करत होतं ते इंडियाने करून दाखवलं, इंटरनॅशनल जजिंग आणणं खायचं काम नाही, एक इंटरनॅशनल पर्सन आपल्याकडे येणं, त्याला ठेवणं, त्याला त्याचं सगळं करणं, जजिंग, सिक्युरिटी, फूड अँड ऑल, शेल्टर अँड ऑल सगळं करणं साधी सोपी गोष्ट नाही, ही फार मोठी गोष्ट आहे आणि ही जी सर लोड सरांनी करून दाखवलेली आहे, त्यामुळे त्यांना खूप खूप थँक्स, आणि बाकीच्यांची खूप मेहनत आहे, आणि स्पेशली युअर थँक्स, आणि तुम्ही नुसते बाईट्स नाही घेताय, कारण तुम्ही या शोला खूप मदत केलेली आहे, मी स्वतः त्याचा विटनेस आहे, टँक क्लिनिंगपासून, टँक उचलण्यापासून, धुण्यापासून सगळं तुम्ही केलेलं आहे, एक एक शो करण्यापासून, आणि खूप खूप थँक्स निरंजन, तुमच्यामुळे सगळे सगळे छोटे छोटे ब्रीडर आता वरती यायला लागलेले आहेत, होपफुली इंडिया विल रेज देअर मोटो बाय एक्सपोर्टिंग डिस्कस टू ऑल ओव्हर वर्ल्ड। Thank you. Thanks, Niranjan. Thanks, Ninja. Thank you so much, sir. And all the best. Thank you, Niranjan. Thank you. Okay, हमारे चाहिए थे विनिल भाई भी है हमारे साथ. विनिल भाई, welcome, welcome. Hi, Niranjan. How are you? I'm fine, sir.
और क्या बोल रहे हो, कैसे हो सर? मस्त तैयारी जोगा, बहुत हार्ड वर्क किया आपने। अरे नहीं सर, ये डिस्कस के लिए तो है अपना सर। सर आपका भी एंट्री आ गया, डाल दिया ना आपने? हाँ मैंने छोड़ दिया, फिश रिलीज कर दिया है। अभी बहुत जन से इंटरेक्शन हो रहा है, काफी अच्छा लग रहा है। आपको तो ऑलमोस्ट सभी जानते ही है। सभी जानते हैं, मैं अभी जान रहा हूँ सबको क्योंकि सब लोग मेरे को आके मिल रहे हैं लेकिन मेरे को पता नहीं उनका नाम उनके, तो अच्छा लग रहा है। आपका फ्रेंड्स भी काफी मतलब, हाँ वो तो है, नॉन लोग तो काफी है, और जो आपके व्यूवर्स है, हॉबिस्ट है, जो नहीं जानते, जिनको मैं नहीं जानता हूँ, उनसे मिल रहा हूँ। अच्छा लग रहा है कि सब लोग इतना प्यार दे रहे हैं। थैंक यू सो मच विनील सर, एंड ऑल द बेस्ट फॉर द कॉम्पिटिशन। थैंक यू निरंजन, ऑल द बेस्ट टू ऑल द कॉम्पिटिटर्स एंड पार्टिसिपेंट्स। लेकिन ये मतलब कॉम्पिटिशन मत समझो, ये एक अपना इंडस्ट्री समझो जो मिलजुल के ऊपर जाएगा। सही है। एंड वी कैन सेट द स्टैंडर्ड आफ्टर दिस शो, यू नो एग्जैक्टली कि हमें किस तरीके का डिस्कस प्रोड्यूस करना है। सही बात है। तो एक अच्छा प्लेटफॉर्म है। ऑल द बेस्ट। थैंक यू सर। हेलो राज भाई। हाय, क्या चल रहा है? सब ठीक है सर, आपका भी एंट्री है सर, कैसे लग रहा है? बहुत एक्साइटेड है सर। हाँ। और सब अपने अपने फिशेस छोड़ रहे हैं, सब बहुत खुश भी हैं। हाँ। और बहुत स्ट्रेस भी है कि कैसे होगा, क्या होगा सबको। हाँ। बट जो होगा अच्छा ही होगा, बेस्ट विश ही विन करेगी, ये मुझे श्योर है। हाँ। और उसके बाद में लूट सर सबको पार्टी देने वाले हैं, मुझे ये भी श्योर है। सही है सर, थैंक यू सो मच। ओके थैंक यू। निरंजन सरप्राइज पकड़ लिया, अभी कुछ प्रैक्टिस नहीं हो सकता, डायरेक्ट बोल। क्या कैसे है सर? गुड एक्सपीरियंस, वही देखना था सबका क्या फिशेस है। मोस्ट आई थिंक 60-70% ऑफ द फिशेस आर इन, सो इट्स आई एम वेटिंग एक्साइटेड फॉर द पीपल हु गोना कम इन। यस सर, जो देखना है उनको वैसा है। हाँ, और कुछ फिशेस कल शायद लेट नाइट लेके आ रहे हैं, कल सुबह लेके आ रहे हैं, सो मच मोर टू बी सीन। आई थिंक जो भी विजिट करेंगे उनको और मजा आएगा कि सडनली दे विल बी seeing all the super fishes. Thank you so much sir. Welcome, all sir. The best. Thank you. Mangesh bhau namaskar. Phone work diya. Namaskar, bola na sir, kasa hai experience? Ekdam mast, ekdam khup excitement hai udyachi. Ha ha, jeva judges yenar je kay tyachyanantar je kay honar na je khup excitement aata pasun. Sahi hai sir, all the best. Thank you so much. अच्छा लगा कि ये साल काफ़ी जनों ने पार्टिसिपेट किया है, अराउंड 140 एंट्रीज आया है, तो ये देख के अच्छा लगा कि नए लोग भी आए, इंटरनेशनल डिस्कस भी आए, तो उतना ही लोकल में भी अच्छे स्ट्रेन के डिस्कस देखने को मिले। और होप्स हो कि ये इवेंट ऐसा ही नेक्स्ट ईयर भी बढ़ता रहे और लोग इसमें ज्वाइन हो। अभी भी जो आए वो काफ़ी कोऑपरेटिव है, सब लोग ने अपने अपने हिसाब से कोऑपरेट करके। वही मैंने देखा आपके वॉलंटियर्स, अपने वर्किंग कमेटी के मेंबर्स काफी। नहीं, वॉलंटियर वर्किंग कमेटी है मगर उनको ज़्यादा काम नहीं करना पड़ा क्योंकि सब कोऑपरेटिव है। बगा, बगा, हाँ, बगा, यहाँ पे कैसा है, सब अपने रिस्पांसिबिलिटी समझते हैं और वो हिसाब से उन्होंने फिश इंट्रोड्यूस करने से लेके जो भी अगर कुछ प्रॉब्लम लगा है तो उन्होंने खुद सॉर्ट आउट करने की कोशिश किया, वो सबसे बेस्ट है। सही है, सही। तो सबका इन्वॉल्वमेंट देख के बहुत अच्छा लग रहा है, इसलिए हम लोग अभी यहाँ पे रिलैक्स बैठे। थैंक यू वेरी मच। हेलो आजीज भाई। सलाम वालेकुम। सलाम वालेकुम। नमस्कार भाई। सलाम सर, आपके एंट्रीज है काफ़ी इसमें, तो सर क्या एक्सपीरियंस है? एक्सपीरियंस तो अच्छा है भाई। हाँ। अभी डाले हैं। हाँ। देखो क्या रिजल्ट आता है। सही है, सही। बहुत खुश है डाल के। हाँ। आगे देखते हैं, मिलने मिला, अच्छा लगा। अभी और भी लोग हैं, आने वाले हैं। हाँ। देखते हैं, बड़े बड़े लोग भी हैं, सबसे मुलाकात होगी। लोगों ने देखे सुने हैं अजीज के नाम से मछलियाँ। हाँ, लोगों लेने के लिए कभी फेस टू फेस मिले नहीं है। हाँ। तो ऐसा फर्स्ट टाइम होगा कि लोग मिलेंगे। बिल्कुल, वो बहुत अच्छा लगेगा मुझे। सर डिस्कस लाइन में अजीज खान बोले तो काफी बड़ा नाम है। आज हमारे व्यूअर्स को भी अजीज भाई देखने मिले, साथ में इस्माइल भाई भी है। सर मैं सभी व्यूअर्स को की तरफ से आपको ऑल द बेस्ट विश करना चाहूँगा। थैंक यू सो मच। ये मेरा छोटा सा टीम है। हाँ। मेरा सब डिस्कस ग्रुप के है। हाँ। ये इस्माइल सैयद है, ये मेरे दोस्त तमीम है। हाँ। ये आलम है, ये सुदित्या देव है, ये मेरा भाई है इरशाद, वो रब्बानी है, और फरहान है, और आपका नाम तो नहीं? हाँ, देवादित मेरा भाई है, उनका भाई है।
और मैं अजीज खान, ये मेरा एक छोटा सा टीम है जो हम लोग मिल के करते हैं और एक साथ करते हैं सब। थैंक यू। हेलो हेलो प्रणव भाई। हेलो निंजा सर, क्या बातें चल रहे हैं आगे में एक्वेटिक्स के साथ? कुछ नहीं, शेयरिंग नोट्स, क्लास फाइनल्स, थोड़ा बहुत चल रहा है हम लोग का डिस्कशन। किसमें पोटेंशियल है किसमें नहीं है, सही है, सही है। प्लस माइनस पॉइंट्स डिस्कस कर रहे हैं। एक्चुअली रियली एग्जॉस्टेड, वी हैड 27 एंट्रीज, ऑल ऑफ द एंट्रीज हैज बीन पुट इनटू टैंक्स नाउ, सो अभी आराम से बैठे अभी, ऑल एग्जॉस्टेड। सही है, बट गुड पॉइंट इज आज जो रिलीज किए इसको आज का दिन भी मिलेगा, कल का दिन मिलेगा फिश को सेट होने के लिए, एंड इवेंचुअली सैटरडे को जजिंग होने वाला है, तो आई थिंक सो जो जिसने आज फिश ला के सेट किया उनके लिए एक एडेड एडवांटेज है। सो थैंक यू सो मच एंड ऑल द बेस्ट सर। थैंक यू। कौन है इधर, आवाज की तरफ से इधर ही है, ये कोवल है सुबोध। हेलो समीर सर, कैसे हाल? एकदम मस्त। मेरा नाम समीर मुड़े, आई एम हॉबिस्ट और ये मेरा एंट्री है। ओके। फ्लोरा में। ओके ओके। और इसको मैं पिछले 20 डेज से थोड़ा घर पे अलग रख के ग्रूम किया था। ओके, दैट्स इट। थैंक यू एंड ऑल द बेस्ट सर। थैंक यू। नमस्कार वैभव, नमस्कार। नमस्कार, धन्यवाद सर। कसा काय एक्सपीरियंस है? खूप छान वाटलं मला, कारण या लूड सरांनी जे काही कॉम्पिटिशन भरवलं आहे लॉकडाऊनमुळे करता आलं नव्हतं कॉम्पिटिशन, पण या 3 वर्षानंतर जे काही कॉम्पिटिशन केलं आहे खूप छान केलं आहे आणि असं ऑर्गनाईज केलं आहे बघून आम्हाला पण खूप बरं वाटलं आहे आणि आता आम्ही पार्टिसिपेट केलं आहे बघूया काय होते, आणि लूड सरांचे मनापूर्वक आम्ही आभार मानतो की त्यांनी आमच्यासाठी खूप चांगला प्रयत्न केलेला आहे, त्यासाठी धन्यवाद। थँक्यू थँक्यू आणि ऑल द बेस्ट सर। थँक्यू। नमस्कार राजेंद्र सर। नमस्कार सर, तुम्ही पण एक कॉम्पिटिटर आहात या कॉम्पिटिशनमध्ये, हो हो हो, कसं काय एक्सपिरियन्स आहे? तसं भारतामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन होत आहे आणि लुईस सरांची ही जी फॉर्मॅट म्हणजे ही पद्धत जी आहे ना ती खूप छान आहे आणि त्याच्यामुळे भारतामध्ये जेवढे पण डिस्कस हॉबिस्ट आहेत किंवा जे ब्रीडर्स आहेत जे रेझर आहेत त्यांना नवीन प्लॅटफॉर्म भेटलेला आहे। बरोबर बरोबर सर, आणि त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित चाललं, आता ते बघूया आपण भारतामध्ये कोणत्या पद्धतीने मार्केट डिस्कस पुढे जात आहे, ते त्यांनी चांगला प्लॅटफॉर्म दिलेला आहे, तर आपण बघू आता पार्टिसिपेंट कसं होतं आहे काय काय, प्रत्येकाने आपल्या परीने चांगले चांगले मासे टाकलेले आहेत, जो तो आपल्या परीनेच विचार करणार ना की माझाच मासा चांगला असेल, आणि त्याच्यानंतर इंटरनॅशनल लेवलचे पण मासे आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये भारतातून आपण कुठेतरी मार्केटमध्ये आहोत हे जगासमोर पण दिसलं पाहिजे ना। सही है, लुईस सरांनी हे खूप मोठं काम केलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी त्यांना थँक्स बोलतो। बरोबर सर, ओके, थँक्यू थँक्यू आणि तुम्हाला पण ऑल द बेस्ट सर। ओके थँक्यू सर। थँक्यू सर। इन्स्पेक्टर इज इन्स्पेक्टिंग। नमस्कार साहिल भाऊ। नमस्कार डिस्कस निंजा। काय काय कैसा है एक्सपीरियंस? अभी एक्सपीरियंस तो मच्छी तो अभी टैंक में छोड़ दी है, अभी फिलहाल थोड़े टाइम में वो सेट हो जाएगा, थोड़ा भी सेट हो गया, देखो अभी घूम तो रहा है, आगे भी आ गए, आगे भी आ रहे हैं, बट अभी सब ने इतने अच्छे अच्छे शोग्रेट फिशेज डाले, कॉम्पिटिशन तो बहुत ही बढ़िया होने वाला है। सही है, और इंडिया का स्टैंडर्ड भी पूरे इंटरनेशनल लेवल पे जाने वाला है, सबके ब्यूटीफुल फिशेज है ओवरऑल। और विशाल भाई आप कैसे? एकदम मस्त निरंजन भाई।
कैसे लगा एक्सपीरियंस? बहुत बढ़िया है, अलग अलग फिशेस देखने मिल रहे, एक्सपीरियंस बहुत अच्छा है यहाँ पे, अलग अलग फिशेस देखने मिल रहे, अलग अलग वैरायटीज है यहाँ पे, बहुत सारे नए नए ब्रीडर्स भी दिख रहे जो काफी इंटरेक्शन भी हो गया। और एक एक जो प्रोडक्ट्स है यहाँ पे वो भी कुछ नए नए दिखने मिल रहे। सही सही। और फर्स्ट टाइम ही ये मेरा एक्सपीरियंस है यहाँ पे, इस तरह से भी कंपटीशन होते हैं जो यूट्यूब पे देखता था, अभी आउट ऑफ इंडिया होते थे, आज इंडिया में भी देखने मिल रहा है, वही स्टैंडर्ड है। सही है सही। ऑल द बेस्ट सर, थैंक यू सो मच। थैंक यू सर, ऑल द बेस्ट साहिल भाई, थैंक यू थैंक यू थैंक यू। अमित भाऊ नमस्कार। नमस्कार नमस्कार, कसं काय काय चाललंय? मस्त, मजा येत एकदम। काय कसा एक्सपिरियन्स वाटतोय? एक्सपिरियन्स खूपच चांगला आहे। फर्स्ट टाइम इंडियामध्ये एवढा मोठा कॉन्सर्ट होतोय जो डिस्कस फिशसाठी आहे बेसिकली, आणि वाटलं नव्हतं की एवढे जण त्यात पार्टिसिपेट करतील म्हणून। बरोबर। इवन मी आणि मयूर आम्ही दोघंही फर्स्ट टाइम पार्टिसिपेट करतोय। या चार वर्षामध्ये जे काही शिकलो आहे, जे काही रेडी केलं आहे स्वतःकडे, ते इथे ते सगळ्यांना दाखवण्याचा आम्ही एक छोटा प्रयत्न केला आहे। बघूया आता सगळ्यांना कितपत ते आवडतं आहे आणि आम्ही कुठे आहोत आणि आम्हाला अजून किती पुढे जायचं आहे हे पण आम्हाला सगळ्यांसोबत आता शिकायला मिळेल याच्यामध्ये। बघूया, लेट सी। आता उद्या जजिंग आहे। आत्ता जस्ट थोड्या वेळापूर्वी आम्ही दोघांनी पण, मयूरने आणि मी, आमचे मासे जे आहेत ते सोडलेले आहेत। आता बघूया, सेट झाले थोडेफार, हळूहळू होतील। थँक्यू थँक्यू सो मच, सो मच, बेस्ट, थँक्स अ लॉट। थँक्यू सर। मयूर साहेब, तुमचा काय एक्सपिरियन्स आहे? एक्सपिरियन्स तर खूपच छान आहे, कारण आम्ही पहिल्यांदाच पार्टिसिपेट करतो याच्यामध्ये आणि खूप आम्ही एक्साइटेड होतो। आणि विशेष म्हणजे स्पेशली मला तुम्हाला भेटायचं होतं डिस्कस निंजा निरंजन, कारण कधी तुमचा मला फेस दिसला नाही। तर थँक्यू, तुम्ही भेटलात आणि तुम्ही इतकं सगळं कव्हर करता, इतकी मेहनत घेतात, त्याच्याबद्दल खूप आभार, कारण तुमच्याशिवाय हे इव्हेंट पूर्ण होणं शक्य नव्हतं। आणि माझा खूप खास मित्र इथे आला आहे, गिरीश। अरे नमस्कार नमस्कार गिरी भाऊ, नमस्कार। ऍक्च्युली मला या डिस्कस हॉबीमध्ये आणणारे ही दोन माणसं आहेत, अमित सर आणि गिरी भाऊ। मी पहिल्यांदा डिस्कस परचेस केला तर यांच्याकडून, आणि दुसऱ्यांदा यांच्याकडून केला आणि आम्ही पार्टनर झालो। पार्टनर आम्ही हे आहोत, पण आम्ही म्हणजे येस येस फॅमिली फॅमिली फ्रेंड, फॅमिली फ्रेंड। आणि कारण या फिशने किंवा या हॉबीने आमच्या दोन फॅमिलीज कनेक्टेड झाल्यात असं आपण म्हणू शकतो। तर मी या दोघांचे आभार मानतो आणि तुमचेही आभार मानतो। थँक्यू। आणि हा इव्हेंट खूप सक्सेसफुल होईल। थँक्यू मित्रा, थँक्यू निरंजन। गिरी भाऊ, तुम्ही पण थोडे दोन शब्द बोला। दमून आले ते, कामावरून आले आहेत, वरणवरून आले। आणि गिरी भाऊ, खरं म्हणजे तुमच्या माशाची एवढी तारीफ झाली जेव्हापासून सोडल्यापासून, काय बोलणार? मी प्रेडिक्ट करतोय की यांचा मासा फर्स्ट विनर होणार, मी स्वतः बघितलंय। थँक्यू यार मयूर। बोला सर। आता सगळेच बोलतात माझ्या माशाबद्दल, सगळ्यांना थँक्स, आणि जेवढे पार्टिसिपंट आहेत सर्वांना थँक्स माझ्यातर्फे। आणि मी मेहनत पण केली होती तेवढी माझ्या माशामागे त्याला ग्रो करायला, बस एवढंच म्हणू शकतो। ऑल द बेस्ट, थँक्यू थँक्यू निरंजन, थँक्यू थँक्यू सो मच। निरंजन, एक तुम्हाला मला बोलायचं होतं। ॲक्च्युली इथे मी आणि मयूर आम्ही दोघे आलो, याचं सगळ्यात मोठं श्रेय जे जातं ते अमय साळवी यांना। अमय साळवी सर, अमय साळवी, ॲक्च्युली मी ते मगाशी बोलायचं राहिलं, थोडीशी मस्ती झाली होती त्याच्यामध्ये। अमय साळवी ही एक व्यक्ती अशी आहे डिस्कस इंडस्ट्रीजमधली की ज्याने डाऊन टू अर्थ सगळ्यांना मदत केली। बरोबर बरोबर। सेकंड थिंग, त्याने कधी असा विचार नाही केला की ह्याला मी हेल्प करेन तर तो इन फ्युचर मला हेल्प करेल, किंवा त्याच्याकडे एखादा मासा आहे किंवा चला बाबा त्याच्याकडून मला काय म्हणणं आहे, तुमच्याकडे जे आहे ते इम्प्रूव्ह तुम्हाला किती करता येईल याच्यासाठी हेल्प मला अमय साळवी। इव्हन माझ्या माशासाठी पण त्यांनी मला फूड वगैरे त्या गोष्टी आणि मासा कसा ग्रूम करायचा, कसा त्याला टेक्निक्स आहेत त्या मला पूर्णपणे शिकवलं त्या अमय साळवी। तर हॅट्स ऑफ अमय साळवी, रिअली व्हेरी थँक्स टू हिम की त्यांनी आज आम्हाला हा चान्स दिला की आम्ही इथं उतरू शकतो। रिअली थँक्स अमय। अमित सर, पण सर्वांना प्रश्न आहे, अमय सर आहेत कुठे? अमय सर सध्या एका टूरवर आहेत, डेफिनेटली ते आपल्या सर्वांना 5 तारखेला भेटतील। आपण मासे बघतोय ते वाघ बघतायत। थँक्यू थँक्यू। हॅलो किरण भाई, यू आर जस्ट एंटर्ड द हॉल। हॅलो,
What's your first impression? I find it fantastic. I mean, it has been done on a very professional level, and it's, I mean, I have no words for it. Whatever I saw on YouTube in Indonesia, Malaysia and all, so I see the same thing here. There is no difference. I mean, a lot of effort has been put. I want to thank the organizing committee. I want to thank Lords, Anil D'Souza, and all the other organizing committee members, Hardik Rathod, Ame Salvi, and everybody else who's on, including you, for all the hard work you all have put in. May God bless you all abundantly for whatever good you all have done. And I wish you all the best with the show. I'm pretty sure it's going to be very, very successful. Yes, sir. Thank you so much, sir. Welcome, and all the best to you. Thank you, thank you. Thank you, sir. Yeah.